मला वाटायचं तिचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे. फक्त मी विचारायची खोटी आहे. मलाही ती प्रचंड आवडायची. जेव्हा ती मला तिचा बेस्ट फ्रेंड म्हणायची, मनातलं गुपित फोडायची, लाडात येऊन बोलायची, लटक रागवायची, माझ्याशी भांडायची, गप्पा मारायची, माझ्या कविता ऐकायची, त्यांना उत्स्फूर्त दाद द्यायची, माझ्यावर प्रेम करायची. पण मला माहीत नव्हतं ती मला फक्त तिचा बेस्ट फ्रेंड मानायची. पण मला खूप यातना झाल्या जेव्हा ती म्हणाली, मी प्रेमात पडले रे त्याच्या. पण तिच्या अपेक्षेप्रमाणेच मी तेव्हाही तिची थट्टा केली आणि तिची कळी लगेचच खोलली. तिला काय सांगू काय नको झालेलं असं तिला मी कितीदा तरी पाहिलेलं. मी म्हणालो, मजा आहे बुवा एका मुलीची. ती म्हणाली, तुला पण मिळेल रे साथ कुणा सुंदरीची. मन रडत असतानाही हसत होतो. तिला कळू न देण्याची सगळी काळजी घेत होतो. तिला पण काहीच कळलं नाही. प्रेमात पडलेल्या तिला वेगळं काहीच दिसलं नाही. मी पण तसदी घेतली नाही मनातलं काही बोलायची, कारण ती मला तिचा बेस्ट फ्रेंड मानायची. मी मात्र आतल्या आत कुढत बसायचो. माझ्याच एकटेपणात हरवलेला असायचो. तिचे बोलणे ऐकत असताना मूकपणे आपले अश्रू गिळत असायचो. तिच्यासमोर नाटक करणं फार कठीण होतं, कारण माझं मन अजून तिच्याकडं गहाण होतं. त्याचं तिचं भांडण ती मला येऊन सांगायची. माझ्याशी बोलून मोकळं वाटलं म्हणायची. स्वतःच्या वेदना लपवून मी तिचं म्हणणं शांतपणे ऐकून घ्यायचो. 1-2 गोष्टी सांगून तिला बरं वाटावं असं काहीतरी करायचो. माझ्या बोलण्यापेक्षा माझ्या हसण्यावरच ती समाधानी असायची, कारण ती मला तिचा बेस्ट फ्रेंड मानायची. अधेमध्ये तिला काहीबाही हुकी यायची. कोणाच्याही नावावरून मला चिडवून पाहायची. मीही हसून थोडा राग दाखवायचो. तिच्या चिडण्यावर खोटं चिडून तिला खुश करायचो. माझ्या वेदना आणि दुःख तिला कधीच दाखवले नाही. एका शब्दानेही तिला काही कळू दिले नाही. त्या दिवशी त्याची आणि माझी भेट झाली. माझी ठसठसणारी जखम पुन्हा उघडी पडली. तिने माझी ओळख चांगला मित्र म्हणून करून दिली. मी भेट दिलेल्या माझ्या कवितांची वही त्याला दाखवली. दुसऱ्याच दिवशी त्याने तिला आपली कविता भेट दिली, कारण त्याला कदाचित तिच्याबद्दल असुरक्षितता भासली. तिला मात्र कधीच याची भीती नाही वाटायची, कारण ती मला फक्त तिचा बेस्ट फ्रेंड मानायची. तिच्या लग्नात तिने मला आवर्जून बोलावलं. लग्नाला नक्की यायचं असं पत्रिकेत लिहून पाठवलं. माझ्या हृदयाची शकलं मीच गोळा केली. एक तिच्या आवडीची गिफ्ट घेऊन तिची भेट घेतली. चेहरा हसरा ठेवून मी काळजी घेतली तिला खुश ठेवायची, कारण ती मला तिचा बेस्ट फ्रेंड मानायची. तिच्या लग्नानंतर मात्र एक गोष्ट केली. कटाक्षाने तिची भेट टाळली. माझ्या वागण्यातला फरक तिला कळू द्यायची माझी तयारी नव्हती, कारण त्याच्या प्रेमात बुडालेल्या तिला माझ्या अश्रूंची मुळीच कदर नव्हती. मी इतके दिवस असं काही दाखवलं नाही, कारण ती फक्त मला तिचा बेस्ट फ्रेंड मानायची. आयुष्यभर एकटं राहून जगलो. तिच्या पत्रांना 1-2 ओळीत उत्तरं लिहत राहिलो. माझ्या बिझी लाईफचा चांगलाच बहाणा माझ्याकडे होता. तिच्याही व्यापांमुळे तिला अजिबात वेळ नव्हता. तरी पण माझ्या 1-2 ओळींना ती उत्तरं पाठवायची, कारण ती मला फक्त तिचा बेस्ट फ्रेंड मानायची. तिच्या अखेरच्या क्षणी मी तिला भेटलो. इतके दिवस भांबावलेल्या अश्रूंसकट बोललो. शेवटच्या घटका मोजताना तिला फार बोलावले नाही. मलाही तिथे जास्त वेळ थांबवलं नाही. तरीही एका वाक्यात तिने मला सांगितलं, तू आत्तापर्यंत खरं मित्रत्व निभावलं. डोळ्यानेच ती म्हणायचे ते म्हणाली, कारण ती मला तिचा बेस्ट फ्रेंड मानायची. आता माझाही प्रवास संपत आला आहे. मागे पाहताना त्या हिरवळीचा हेवा वाटतो आहे. आत्ताच पोस्टमन येऊन हे पार्सल देऊन गेला. माझ्या मनात प्रश्नांचे काहूर माजवून गेला. काही गरज होती का तिला तिची मृत्यूपत्र आवर्जून माझ्यासाठी ठेवायची? पण नाही, कारण ती मला तिचा बेस्ट फ्रेंड मानायची.
तिच्या डायरीजमध्ये सापडले मला माझे हरवलेले क्षण, आठवणी, खोड्या, थट्टा, हसणे, बोलणे, रडणे, गुपितं, गोष्टी, गाठीभेटी, मैत्री आणि बरंच काही. आणि पटत गेलं की खरंच ती मला तिचा बेस्ट फ्रेंड मानायची. जेव्हा शेवटच्या पानावर तिच्या ओळी वाचल्या, हृदयातील अश्रूंना जणू वाटा मोकळ्या झाल्या. मला वाटतंय त्याचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे. त्याने फक्त विचारायची खोटी आहे. मला तर तो प्रचंड आवडतो. मी त्याला बेस्ट फ्रेंड म्हटल्यावर गालातल्या गालात हसतो, मनातलं गुपित सांगतो, माझं ऐकतो, माझ्याशी भांडतो, त्याच्या कविता ऐकवून माझ्याकडे अर्थपूर्ण कटाक्ष टाकतो, माझ्यावर प्रेम करतो. खरंच का तो माझ्यावर खरं प्रेम करतो? जणू माझ्याच ओळी मी तिच्या डायरीत वाचत होतो. मरणापूर्वीच सरणावर जाळत होतो. काय गरज होती मरणशय्येवर नियतीनेही माझी अशी क्रूर थट्टा करायची? त्या शेवटच्या क्षणी मला जाणवून द्यायची की अरे वेड्या, ती तुला तिचं ट्रू लव्ह मानायची.